Hello students, welcome to this lecture. In previous lecture we have completed the division algae from this kingdom Plantae. Kingdom Plantae topic we have started. 2 lectures we have completed. In first lecture we have seen the salient features of the algae, and in second lecture we have seen the classification of algae. The algae division is divided into 3 classes or 3 groups, that is chlorophyceae, phaeophyceae and rhodophyceae, green algae, brown algae and red algae. In previous lecture we have seen the detailed information about these 3 classes of the algae and the economic importance of the algae. Okay, now in today's lecture we are going to start the next division of this kingdom Plantae, that is division Bryophyta. Here bryon means moss and phyta means plant. Moss like plants are involved in this group, in this division Bryophyta, in which bryon it is known as a moss and phyta means plant. Let us see here the typical characteristic features of this division Bryophyta, which are known as the salient features. The first here, these are mostly terrestrial plants which depend on external water for fertilization and completion of their life cycle. So basically in previous topic or in previous point we have seen algae particularly present in the water. Algae are the aquatic plants which are present inside the water, and the first terrestrial plant or mostly the terrestrial plants here we can see, that is a division of Bryophyta. And for completion of the life cycle and for fertilization in these plants the water is required. That is very important point here. जरी हे प्लांट जमिनीवरती वाढत असले, मॅक्झिमम जमिनीवरती पण ते ओलसर जमिनीवरती वाढणार आहेत. मॉइस्ट सॉइल असेल किंवा मॉइस्ट टेरेस्ट्रियल सरफेस असेल त्या ठिकाणी हे वाढलेले बघायला मिळतात, कारण यांच्या सेक्शुअल रिप्रोडक्शन साठी आपल्याला एक्सटर्नल वॉटरची गरज असलेली बघायला मिळते. अँड फॉर कम्प्लिशन ऑफ द लाईफ सायकल वॉटर इज रिक्वायर्ड टू दिस प्लांट्स. सो हिअर these plants are hence called as the amphibian plants. जसं आपण ॲनिमल मध्ये अँफिबिया ग्रुपचं तुम्ही स्टडी केला असेल 9वीला किंवा 10वीला. इन अँफिबियन ऑर्गॅनिझम फॉर सेक्शुअल रिप्रोडक्शन वॉटर इज रिक्वायर्ड. हिअर ऑल्सो फॉर these bryophytic plants which are mostly terrestrial plants but they are requiring water for their fertilization and completion of the life cycle. In the same way amphibian organisms or amphibian animals, फ्रॉग सारखे एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे की बेडकामध्ये जर बघितलं तर बेडूक जरी जमिनीवरती राहत असला तरी बेडकाचा ब्रीडिंग पिरियड जो आहे, बेडकामध्ये ज्या वेळेला सेक्शुअल रिप्रोडक्शन होते हे पावसाळ्यामध्येच होते. त्याची अंडी ही पाण्यामध्ये घातली जातात. फर्स्ट डेव्हलपमेंटल स्टेजेस आहेत ते पाण्यामध्ये कॅरी आउट केले जातात आणि नंतरच्या मॅच्युअर झाल्यानंतरची जी डेव्हलपमेंटल स्टेजेस असतील ते जमिनीवरती कॅरी आउट केले जातात. म्हणून त्याला आपण अँफिबियन ऑर्गॅनिझम्स किंवा अँफिबियन ॲनिमल्स म्हणतो. त्याच पद्धतीने या ऑर्गॅनिझम मध्ये जर आपण बघितलं, या प्लांटच्या बाबतीमध्ये जर बघितलं आपण तर ह्या प्लांट सुद्धा हे टेरेस्ट्रियल प्लांट्स आहेत. जरी जमिनीवरती वाढत असले तरी त्यांच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होण्यासाठी आणि कम्प्लिशन ऑफ देअर लाईफ सायकल बघण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. म्हणून सच प्लांट्स आर कॉल्ड एज द अँफिबियन प्लांट्स. सो डिव्हिजन ब्रायोफायटा plants are known as the amphibian plants, that you have to remember. Next here they include about 960 genera and 25,000 species. खूप व्हास्ट व्हरायटी आपल्याला ह्या ब्रायोफायटाची बघायला मिळते. जवळपास 960 जनरा आणि 25,000 स्पेसीज आपल्याला याची बघायला मिळतात. तर जनरा म्हणजे काय आणि स्पेसीज म्हणजे काय याची माहिती आपल्याला नेक्स्ट टॉपिक मध्ये घ्यायची आहे, सिस्टमॅटिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. त्यामध्ये ॲनिमलचं किंवा प्लांटचं क्लासिफिकेशन करत असताना त्याच्यामध्ये क्रायटेरिया कोणत्या कोणत्या वापरले जातात किंवा कोणते कोणते टॅक्सॉन त्याच्यामध्ये येतात. जसं किंगडम झाला की सब किंगडम झाला की डिव्हिजन, मग सब डिव्हिजन, मग फॅमिली, ऑर्डर, जीनस, स्पेसीज, असे वेगवेगळे टॅक्सॉन असतात जे क्लासिफिकेशन साठी वापरले जातात. त्या टॉपिक मध्ये आपण ते डिटेलमध्ये बघणार आहे. त्यामुळे इथं फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की डिव्हिजन ब्रायोफायटा इन्क्लूड्स 960 जनरा and 25,000 species. Okay. Next characteristic feature, they generally grow in shady and moist places such as moist walls, damp rocks, moist soil and on decaying logs. So
Here these particular plants are showing their presence or they grow in shady and moist places म्हणलेलं आहे. जिथं सावली असेल आणि मॉइस्ट जागा असेल, ओलसर जागा असेल, अशाच ठिकाणी हे प्लांट वाढणार आहेत. सच मॉइस्ट वॉल्स, डॅम्प रॉक्स, मॉइस्ट सॉइल अँड डिकेइंग लॉग म्हणलेलं आहे. म्हणजे लाकडाचे ओंडके असतात बघा, लाकडाचे तुकडे पडलेले असतात, ओंडके पडलेले असतात जमिनीवरती. तर त्या ऑन डिकेइंग लॉग, डिकेइंग म्हणजे त्याचं डिकम्पोजिशन चालू आहे, जे लाकूड खराब होत आहे, सडत आहे किंवा कुजत आहे, अशा डिकेइंग लॉग्स वरती, मॉइस्ट सॉइल वरती, मॉइस्ट वॉल आहे, एखादी भिंत आहे, सतत तिथं जर पाणी पडत असेल तर तिथे शेवाळ पण वाढतं आणि शेवाळाबरोबरच या ब्रायोफायटा मध्ये सुद्धा काही प्लांट्स वाढलेले आपल्याला बघायला मिळतात. डॅम्प रॉक्स म्हणजे जे दगड असतात, जे ओलसर असतात, त्याला डॅम्प रॉक्स म्हणलेलं आहे. असं मॉइस्ट सरफेस एरिया असेल त्या ठिकाणीच आपल्याला हे प्लांट्स वाढलेले बघायला मिळतात. ओके, नेक्स्ट दे हॅव इम्पॉर्टंट रोल इन प्लांट सक्सेशन ऑन बेअर रॉक्स ऑर सॉइल म्हणलेलं आहे. हे एक इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे ब्रायोफायटाचं, दॅट these bryophytes are playing important role in plant succession on bare rocks or soil म्हणलेलं आहे. बेअर रॉक म्हणजे खडक आहे, रिकामा खडक आहे, त्याच्यावरती कोणतेही झाड उगवलेलं नाही, किंवा बेअर सॉइल म्हणजे त्या कुठल्याही जमिनीवरती झाड उगलेलं नाही, अशी जमीन असेल किंवा असा खडक असेल तर त्या ठिकाणी प्लांट सक्सेशन म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट्स हे स्टार्ट होण्यासाठी इम्पॉर्टंट रोल जो आहे तो प्ले कुणाकडून केला जाणार आहे, तर ब्रायोफायटाकडून केला जाणार आहे. म्हणून ते इम्पॉर्टंट रोल इन प्लांट सक्सेशन. प्लांट सक्सेशन म्हणजे ज्या ठिकाणी पूर्ण रिकामा खडक आहे, पूर्ण रिकामी जागा आहे, रिकामी जमीन आहे, अशा ठिकाणी पहिले वाढणारे प्लांट म्हणून हे ब्रायोफाइट्स आपल्याला सांगता येतील. आणि एकदा का ब्रायोफाइट तिथं वाढायला लागले की मग हळूहळू नंतर टेरिडोफायटिक प्लांट असतील, जिम्नोस्पर्मिक प्लांट्स असतील, अँजिओस्पर्मिक प्लांट्स असतील, हे हळूहळू तिथे डेव्हलप झालेले बघायला मिळतात. त्यामुळे स्टार्टिंग होणार आहे ब्रायोफायटापासून, नंतर हायर प्लांट्स तिथं उगले जाणार आहेत किंवा ते तयार होणार आहेत. तर या कंडिशनला काय म्हटलं जातं, प्लांट सक्सेशन म्हणलं जातं. सुरुवातीला तो खडक रिकामाच आहे, ती जमीन रिकामीच आहे, आणि सुरुवात कुणी केलेली आहे तर या डिव्हिजन ब्रायोफायटा मधले जे प्लांट्स असतील ते सुरुवातीला त्या जमिनीवरती वाढतील, त्या खडकावरती वाढतील, आणि मग नंतर हळूहळू फर्दर प्लांट जे आहेत, फर्दर डिव्हिजन मधले प्लांट्स असतील, फर्दर सब किंगडम मधले प्लांट्स असतील, जसं क्रिप्टोगॅमी मध्ये टेरिडोफायटिक प्लांट्स आहेत आणि फॅनेरोगॅमी मध्ये जिम्नोस्पर्मी प्लांट आहेत, अँजिओस्पर्मी प्लांट्स आहेत. या झाडांची वाढ जर झाली तर दॅट मेकॅनिझम or process it is known as the plant succession. So during this plant succession, division bryophyta is playing important role, that you have to remember. Okay, next characteristic feature here, they show either thalloid or leafy plant body. Some plants are showing here thalloid structure and some are showing leafy plant body. Thalloid plant म्हणजे काय, आपण मागच्या वेळेला बघितलं होतं की ह्या पद्धतीनं असं थॅलस लाईक जमिनीवरती असे पसरलेलं स्ट्रक्चर आपल्याला वाढलेलं बघायला मिळेल, तर त्याला थॅलस लाईक स्ट्रक्चर म्हणलं जातं. आणि लिफी म्हणजे नेहमीसारखं आपलं झाडासारखं स्टेम सारखं स्ट्रक्चर असेल आणि त्याच्यावरती लीफ आलेले बघायला मिळतील. या पद्धतीने इथं लीफ आलेले बघायला मिळतील. हे नॉर्मल स्ट्रक्चर आहे, त्याला लिफी प्लांट बॉडी म्हणलेलं आहे, आणि हे जे आहे थॅलॉइड प्लांट बॉडी म्हणलं जातं. हियर इन ब्रायोफाइट्स ट्रू रूट्स आर एब्सेंट but rhizoids are present. That is also important characteristic feature here, that true roots are absent. या प्लांट मध्ये रूट, स्टेम, लीफ हे खरे असे असत नाही. ट्रू रूट नाहीये, ट्रू स्टेम नाहीये, ट्रू लीफ नाहीये. त्यामुळे ट्रू रूट्सच्या ऐवजी इथं काय प्रेझेंट असतात, रायझॉइड्स प्रेझेंट असतात. रूट सारखेच दिसणारे आहेत, बट दे आर नॉट ट्रू रूट्स. सच स्ट्रक्चर्स आर कॉल्ड एज दी rhizoids, which are helping in the fixation of the plant body into the soil or onto the rock, and also for absorption of water आणि mineral. जे रूट्स काम आहे आपल्या नॉर्मल झाडांमध्ये, तेच काम ह्या रायझॉइड मध्ये असलेलं आपल्याला बघायला मिळतं. हिअर rhizoids are unicellular in liverworts while multicellular in mosses. So here the two groups of the bryophytes we have to see. Classification of the bryophytes are carried into two groups. एका ग्रुपला लिव्हरवर्ट्स म्हणलं जातं आणि दुसऱ्या ग्रुपला मॉसेस म्हणलं जातं, मुसाय. पहिल्याला लिव्हरवर्ट्स आणि दुसरा ग्रुप आहे मॉसेस. तर लिव्हरवर्ट्स जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये युनिसेल्युलर रायझॉइड्स आहेत, एकाच सेल पासून बनलेले रायझॉइड्स आहेत. आणि मॉसेस मध्ये मात्र आपल्याला मल्टीसेल्युलर रायझॉइड्स बघायला मिळतात, मेनी सेल्ड स्ट्रक्चर असणारे रायझॉइड्स बघायला मिळतात. अँड फंक्शन ऑफ दिस रायझॉइड इज दी
absorb water and minerals and also help in the fixation of the thallus to the substratum. ज्या सबस्ट्रॅटम वरती, ज्या आधारावरती हे प्लांट वाढणार आहे त्या ठिकाणी त्या प्लांटला फिक्स करण्याचं काम, त्याचं फिक्सेशन, थॅलसचं फिक्सेशन करण्याचं आपल्याला इथं हे बघायला मिळतं. अँड दे आर ऍब्सॉर्बिंग वॉटर अँड मिनरल्स. जसं रूटचं काम आहे तसंच आपल्याला याचंही काम बघायला मिळेल रायझॉइडचं. नेक्स्ट हियर कॅरेक्टरिस्टिक फीचर. बिफोर दॅट हियर यू कॅन सी द रायझॉइड लाईक स्ट्रक्चर. बघा इथं हा प्लांट दाखवलेला आहे, याच्यामध्ये हे रायझॉइड लाईक स्ट्रक्चर आहे, जे जमिनीच्या खाली वाढलेलं असणार आहे, परंतु हे खरे रूट नाहीत. आणि हे लिफी लाईक स्ट्रक्चर आहे बघा. ओके, बाकीची नावांची माहिती आपण नंतर बघूया. इथं गॅमेटोफाइट दिसतोय, स्पोरोफाइट दिसतोय, ही जी नावं आहेत त्याची नंतर आपण माहिती घेणार आहे. या डायग्राम मध्ये फक्त एवढीच नावं लक्षात ठेवा की हे लीफ लाईक स्ट्रक्चर आहे आणि हे रूट लाईक स्ट्रक्चर आहे, त्याला रायझॉइड्स म्हणलेलं आहे. ओके, next characteristic feature here, the bryophytes are showing heteromorphic alternation of generations in which gametophyte is dominant, green, haploid and independent phase, while sporophyte is diploid, recessive and partially dependent on gametophyte. हा एक पॉइंट इथं अतिशय महत्वाचा आहे बघा या पॉइंटच्या रिलेटेड, ब्रायोफाइटच्या रिलेटेड, की द ब्रायोफाइट्स आर शोईंग हेटेरोमॉर्फिक अल्टरनेशन ऑफ जनरेशन. ह्या शब्दाचा अर्थ बघूया आपण. अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणजे काय, तर दोन जनरेशन आपल्याला बघायला मिळतात, त्याला अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणलं जातं. एक जनरेशन गॅमेटोफायटिक जनरेशन असते आणि दुसरी जनरेशन स्पोरोफायटिक जनरेशन असते. गॅमेटोफायटिक, स्पोरोफायटिक, परत गॅमेटोफायटिक, परत स्पोरोफायटिक, असं अल्टरनेटली आपल्याला काय बघायला मिळतात, दोन जनरेशन बघायला मिळतात. गॅमेटोफायटिक झाली की स्पोरोफायटिक, ती झाली की परत गॅमेटोफायटिक, ती झाली की परत स्पोरोफायटिक, याला अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणलेलं आहे. हेटेरोमॉर्फिक म्हणजे काय, तर दोन्हीही जनरेशन मॉर्फॉलॉजिकली असतात एकमेकांपासून डिफरंट. मॉर्फॉलॉजिकली म्हणजे काय, डोळ्यांनी आपण त्याचं जर स्ट्रक्चर बघितलं तर गॅमेटोफाइटचं स्ट्रक्चर वेगळं असणार आहे आणि स्पोरोफाइटचं स्ट्रक्चर वेगळं असणार आहे. तर मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स, एक्सटर्नल कॅरेक्टरिस्टिक्स हे डिफरंट असतात एकमेकांपासून, त्या स्ट्रक्चरला काय म्हणलं जातं, हेटेरोमॉर्फिक म्हणलं जातं. ओके, मग याच्यामध्ये काय स्ट्रक्चर असतं, तर गॅमेटोफाइट जो आहे तो डॉमिनंट असतो, ग्रीन असतो, हॅप्लॉइड असतो आणि इंडिपेंडंट असतो. त्या उलट जर स्पोरोफाइट आपण बघितलं तर स्पोरोफाइट डिप्लॉइड आहे, रेसेसिव्ह आहे अँड इट इज पार्शियली डिपेंडंट ऑन द गॅमेटोफाइट म्हणलेलं आहे. म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये आपल्याला अल्टरनेशन ऑफ जनरेशन मध्ये दोन फेजेस बघायला मिळतात. एक गॅमेटोफायटिक फेज आहे, दुसरी स्पोरोफायटिक फेज आहे. गॅमेटोफायटिक फेज ही डॉमिनंट आहे. डॉमिनंट म्हणजे काय, की जास्त काळ ती असते, आपल्याला आपण ती बघू शकतो आणि ती ग्रीन कलरची आहे. अँड दॅट इज हॅप्लॉइड म्हणलेलं आहे. हॅप्लॉइड म्हणजे इट इज हॅव्हिंग सिंगल सेट ऑफ क्रोमोझोम, त्याला हॅप्लॉइड म्हटलं जातं. आणि इंडिपेंडंट, इंडिपेंडंट मीन्स इट इज प्लेइंग रोल इन दी फूड प्रोडक्शन, दॅट मीन्स इट इज शोईंग ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन. स्वतः ते जगू शकतात, ते कशावरतीही डिपेंड नाहीत, म्हणून त्याला इंडिपेंडंट म्हणलेलं आहे. ही कंडिशन कुणाची आहे, गॅमेटोफाइटची आहे, की तो डॉमिनंट आहे, ग्रीन आहे, हॅप्लॉइड आहे आणि इंडिपेंडंट आहे. तेच जर स्पोरोफाइटचं आपण बघितलं तर स्पोरोफाइट हा डिप्लॉइड आहे. डिप्लॉइड म्हणजे दोन सेट असतात क्रोमोझोमचे, हॅप्लॉइड म्हणजे एकच सेट असतो क्रोमोझोमचे, लक्षात ठेवा. डिप्लॉइड म्हणजे दोन सेट क्रोमोझोमचे. जसं ह्युमन बॉडीमध्ये आपण बघितलं, आपल्या बॉडीमध्ये क्रोमोझोमची संख्या किती आहे, 46. 46 म्हणजे जोड्यांच्या स्वरूपामध्ये बघितलं तर 23 जोड्या असतात. फक्त 23 क्रोमोझोम असतील तर त्याला हॅप्लॉइड म्हणलं जातं आणि 23 दोन्ही 46 डिप्लॉइड कंडिशन म्हटलं जातं. ओके, हा स्पोरोफाइट आहे तो रेसेसिव्ह आहे. रेसेसिव्ह म्हणजे काय, व्हेरी शॉर्ट लाईफ स्पॅन त्याची असते अँड इट इज पार्शियली डिपेंडंट ऑन द गॅमेटोफाइट म्हणलेले. स्पोरोफाइट हा गॅमेटोफाइट वरती डिपेंडंट असतो. लेट अस सी इन दी डायग्राम ऑल दी स्ट्रक्चर्स. तर इथं तुम्ही डायग्राम मध्ये बघू शकताय, मग अशी आपण बघितल्या पद्धतीनं, की स्पोरोफाइट आणि गॅमेटोफाइट. आता गॅमेटोफाइट म्हणजे कुठलं स्ट्रक्चर आहे बघा, या डायग्राम मध्ये मी तुम्हाला दाखवते. हे एवढं जे स्ट्रक्चर आहे हे गॅमेटोफाइटचं आहे आणि याच्यावरचं जे स्ट्रक्चर आहे हे स्पोरोफाइटचं आहे. म्हणजे दोन जनरेशन आपल्याला एकाच प्लांट मध्ये बघायला मिळतात. पहिली जनरेशन आहे ही गॅमेटोफाइटिक जनरेशन, दुसरी जनरेशन आहे ती स्पोरोफाइटिक जनरेशन. बघा इथे मग गॅमेटोफाइट जो आहे तो डॉमिनंट आहे. डॉमिनंट का म्हणलेला आहे, तर हा जास्त काळ
आपलं अस्तित्व टिकून असतो, म्हणून डॉमिनंट म्हणायचं. ग्रीन कलरचा आहे कारण त्याला लीफ लाईक स्ट्रक्चर्स आहेत ग्रीन कलरचे. हा हॅप्लॉइड आहे. हॅप्लॉइड म्हणजेच त्याला एन असं म्हणलं जातं. हॅव्हिंग सिंगल सेट ऑफ क्रोमोझोम, एन इज इक्वल टू 1 असं म्हणलेलं, सिंगल सेट ऑफ क्रोमोझोम. आणि इंडिपेंडंट म्हणलेला. इंडिपेंडंट का तर हा जमिनीवरती असल्यामुळे ह्याला रायझॉइड्स आहे, त्यामुळे रूट कडून रायझॉइड कडून वॉटर आणि मिनरल ऍब्सॉर्ब केले जातात आणि लीफ लाईक स्ट्रक्चर आहे त्यामुळे फोटोसिंथेसिस इथे कॅरी आउट केले जातं. त्यामुळे गॅमेटोफाइट हा इंडिपेंडंट आहे, स्वतःचा अन्न स्वतः तयार करू शकतो. समजलं आहे गॅमेटोफाइटचं कॅरेक्टरिस्टिक. आता स्पोरोफाइटचं कॅरेक्टरिस्टिक बघू. स्पोरोफाइट आहे तो डिप्लॉइड आहे. डिप्लॉइड म्हणजे 2n म्हणायचं, 2 सेट असतात क्रोमोझोमचे. रेसेसिव्ह, रेसेसिव्ह का तर हा गॅमेटोफाइट वरती डिपेंड असतो आणि याचा काळ फक्त कमी कालावधीचा असतो, म्हणून रेसेसिव्ह. अँड इट इज पार्शियली डिपेंडेंट ऑन द गॅमेटोफाइट, कारण गॅमेटोफाइट वरतीच हा स्पोरोफाइट आलेला आहे. अँड दिस स्पोरोफाइट इज शोईंग सीटा आणि कॅप्सूल. हे सीटा, सीटा म्हणजे काय, ह्याला जॉईंट होणारं स्ट्रक्चर आहे आणि वरती कॅप्सूल असतं. कॅप्सूल मध्ये स्पोर्स तयार होतात. हे स्पोर्स पुन्हा लिबरेट होतात हवेमध्ये आणि हे स्पोर जर्मिनेट झाल्यानंतर पुन्हा हा गॅमेटोफाइट तयार होतो. बघा याच्यामध्ये अल्टरनेशन ऑफ जनरेशन कसं असतं. सुरुवातीला समजा गॅमेटोफाइट तयार झालं, हा गॅमेटोफाइट मॅच्युअर झाला की त्याच्यावरती हा स्पोरोफाइट येतो. स्पोरोफाइट मॅच्युअर झाला की याच्या ह्या कॅप्सूल मध्ये स्पोर्स तयार होतात. हे स्पोर्स हवेमध्ये लिबरेट होतात आणि ह्या स्पोर्स जर्मिनेशन झाल्यानंतर असा गॅमेटोफाइट तयार होतो. हा गॅमेटोफाइट पुन्हा मॅच्युअर होतो, लीफ लाईक स्ट्रक्चर, रायझॉइड लाईक स्ट्रक्चर तयार होतं. ज्या वेळेला हा गॅमेटोफाइट मॅच्युअर होतो त्यावेळेला याच गॅमेटोफाइट वरती हा स्पोरोफाइट आलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळं एकाच ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये आपल्याला 2 जनरेशन बघायला मिळतात. एक आहे गॅमेटोफाइटिक जनरेशन आणि दुसरा आहे स्पोरोफाइटिक जनरेशन. फक्त ब्रायोफाइटामध्ये कंडिशन कशी आहे तर गॅमेटोफाइट जो आहे तो डॉमिनंट आहे, ग्रीन आहे, हॅप्लॉइड आहे आणि इंडिपेंडंट आहे. आणि स्पोरोफाइट कसा आहे, डिप्लॉइड आहे, रेसेसिव्ह आहे आणि पार्शियली डिपेंडंट ऑन द गॅमेटोफाइट. हा दोन्ही मधला डिफरन्स जो आहे तो इथं लक्षात ठेवायचा आहे. समजलं का सांगा गॅमेटोफाइट आणि स्पोरोफाइट मधला फरक सगळ्यांना? चॅटबॉक्स मध्ये रिप्लाय द्या. ओके, ठीक आहे. चल नेक्स्ट पॉइंट बघूया आपण मग. Here we have to see the classification of bryophytes. जसं आपण डिव्हिजन अलगीची कॅरेक्टरिस्टिक फीचर बघितल्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ डिव्हिजन अलगी बघितली, तसं ब्रायोफाइटाचं क्लासिफिकेशन बघत असताना आपल्याला ब्रायोफाइटा इज डिव्हायडेड इनटू 2 ग्रुप्स. The first group it is known as the liverworts or it is also known as the hepataceae. liverworts किंवा त्याला hepataceae म्हणलेलं आहे. And second here that is known as the mosses or it is called as the musae. असे 2 ग्रुप आपल्याला इथे लक्षात ठेवायचे आहेत ब्रायोफाइटामध्ये. लिव्हरवर्ट्स, हेपॅटेसी आणि मॉसेस, त्याला मुसाय असं म्हणलेलं आहे. वन बाय वन द डिटेल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ these 2 groups we have to study here. The first is known as the liverworts. आता इथं पहिला जो ग्रुप आहे लिव्हरवर्ट्स त्याला हेपॅटेसी म्हणलेलं आहे. These are the lower members of the bryophyta which shows a thalloid plant body म्हणलेलं आहे. थॅलॉइड म्हणजे काय, मग अशीच आपण बघितलं या पद्धतीनं हे जमिनीवरती अशा पद्धतीनं थॅलॉइड स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळेल. आणि हा लोअर मेंबर आहे ब्रायोफाइटाचा. हायर मेंबरला आपण मॉसेस म्हणणार आहे. These are the lower members of this bryophyta showing thalloid plant body and they are found in moist shady places. Mostly the bryophytes are occurring in the moist shady places. त्यामध्ये सुद्धा खूप जास्त मॉइस्ट आणि शेडी प्लेस असेल तर त्या ठिकाणी आढळणारे लिव्हरवर्ट. म्हणून हे एक्झाम्पल आपल्याला सांगता येतील. याच्यामध्ये एक्झाम्पल 2 आहेत बघा, रिक्सिया आणि मार्केन्शिया असे 2 एक्झाम्पल आहेत. लेट अस सी फर्स्ट एक्झाम्पल हिअर रिक्सिया. हे बघा रिक्सिया, हे पावसाळ्यामध्ये जनरली जर आपण बघितलं तर आपल्या सुद्धा बागेमध्ये अशा पद्धतीने जमिनीवरती पसरट वाढलेलं स्ट्रक्चर, लीफ लाईक स्ट्रक्चर दिसतंय आपल्याला. ते नसं हे पसरून वाढलेलं असतं, असं उभं असत नाही. आणि हे जमिनीला चिकटलेलं असतं. तिथं रायझॉइड्स खालच्या बाजूला बघायला मिळतील आणि हे वरच्या बाजूला लीफ लाईक स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळेल. ह्याला थॅलॉइड स्ट्रक्चर असं म्हणलेलं आहे. सेकंड एक्झाम्पल आहे मर्केन्शिया. हे सेकंड एक्झाम्पल बघा मर्केन्शिया. रिक्सिया सारखंच थोडस थॅलॉइड प्लांट बॉडी सारखं स्ट्रक्चर आहे. याला मर्केन्शिया म्हटलं जातं. अजून डायग्राम आपण बघूया तिथं रिक्सियाची. या पद्धतीनं हा रिक्सिया खूप सारे इथं थॅलस आपल्याला बघायला मिळतील. आणि मर्केन्शिया मध्ये बघितलं तर हा मर्केन्शिया आहे बघ.
याच्यामध्ये मेल प्लांट वेगळा असतं आणि फिमेल प्लांट वेगळा असतं. आणि त्याच्यामध्ये हे असं वरती सेक्शुअल रिप्रोडक्शनच्या वेळेला हे वरती छत्रीसारखं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे बघा प्रत्येक ठिकाणी. तर वरती तुम्हाला बघायला मिळेल मेल प्लांट मध्ये अँथ्रेडिओ4 म्हणलं जातं, हे स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं. आणि फिमेल मध्ये हा आर्चेगोनिओ4 आहे फिमेल बॉडी मध्ये. ओके. आणि वेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन साठी हे गिम्मा कप, हे कप लाईक स्ट्रक्चर दिसतात बघा, दोन आहेत इथे, त्याला गिम्मा कप म्हणलं जातं. डिटेल माहिती आपण घेणार आहे इथं, फक्त डायग्रामॅटिक बघा. इथं हे रिक्सिया आहे पहिले एक्झाम्पल, हे मर्केन्शियाचे प्लांट्स आहेत. याच्यामध्ये मेल प्लांट वेगळे असतात, फिमेल प्लांट वेगळे असतात. त्याचं डायग्रामॅटिक व्ह्यू इथे दाखवलेलं आहे. आणि प्रत्यक्ष ते वाढलेले असतात जिथं ओलसर जमीन आहे अशा ठिकाणी. तर या अशा पद्धतीने स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं. ओके. Let us see the characteristic features of this first group, that is liverworts. Here plant body is thalloid and this plant body is particularly dorsiventrally flattened with unicellular rhizoids. Plant body बघा असे thalloid आहे, dorsiventral आहे, dorsiventral with unicellular. dorsiventral म्हणजे काय, डॉर्सल सरफेस म्हणजे वरची बाजू आणि वेंट्रल सरफेस म्हणजे खालची बाजू. दोन्हीही बाजू अशा फ्लॅट झालेल्या असतात, त्यामुळे असा थॅलस आपल्याला पसरलेला बघायला मिळतो. युनिसेल्युलर रायझर्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. Vegetative propagation in these plants is occurring by the fragmentation or by formation of small green cup-like buds called as the gimmi. फ्रॅगमेंटेशन म्हणजे काय, समजा रिक्सियाचा असा हा थॅलस आहे फॉर एक्झाम्पल कन्सिडर करू आपण. समजा हा कट झाला 3 ठिकाणी, तर यापासून एक पार्ट तयार, ऑर्गॅनिझम तयारची बॉडी तयार होणार, यापासून एक प्लांट तयार होणार, यापासून एक प्लांट तयार होणार. असे तुकडे झाल्यानंतर प्रत्येक तुकड्यापासून, हा पहिला तुकडा आहे, हा दुसरा तुकडा आणि हा तिसरा तुकडा, तिन्ही तुकड्यांपासून 3 प्लांट्स तयार होत असतील तर त्या मेथडला काय म्हणलं जातं, फ्रॅगमेंटेशन मेथड म्हणलेलं आहे. आणि दुसरा एक दिलेला आहे, बाय फॉर्मेशन ऑफ स्मॉल ग्रीन कप लाईक बड्स कॉल्ड एज द गिम्मी. काही प्लांट मध्ये आपल्याला असे कप लाईक स्ट्रक्चर्स त्या थॅलस वरती तयार झालेले बघायला मिळतात, त्याला गिम्मी असं म्हणलेलं आहे. सिंगल असेल तर गिम्मा कप म्हणलं जातं. Each gimma develops into a young plant on the detachment. So here you can see, तर इथं बघा रिक्सियाचं एक्झाम्पल बघितलं, रिक्सियावरती हे स्पोरोफाइट आहे, हा मेन म्हणजे गॅमेटोफाइट आहे त्याचा. खाली रायझोइड्स तुम्हाला बघायला मिळतील, ते थॅलसचे लोब्स आहेत आणि त्याच्यावरती हे गोल गोल स्ट्रक्चर जे आलेले आहे त्याला स्पोरोफाइट म्हणलं जातं. ओके. हा, आणि सेकंड एक्झाम्पल इथं आपण बघूया, हे मर्केन्शियाचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बघा कप लाईक स्ट्रक्चर, इथे एक दिसते का कप लाईक स्ट्रक्चर, हे पण कप लाईक स्ट्रक्चर आहे. हे छोटे कप आहेत, अजून डेव्हलपमेंट स्टेजला असलेले बघायला मिळतात. हे असे कप लाईक स्ट्रक्चर त्या थॅलस वरती तयार झालेले आपल्याला बघायला मिळतात. इथे सुद्धा 2 आहेत बघा, हे सगळे कप लाईक स्ट्रक्चर्स आहेत. दिस कप लाईक स्ट्रक्चर्स आर नोन एज दी गिम्मा कप. सिंगल असेल तर गिम्मा म्हणायचं, अनेक असतील तर गिम्मी असं म्हणलं जातं. या पद्धतीनं वेजिटेटिव्ह प्रोपॅगेशनच्या ह्या 2 मेथड्स आहेत. पहिली जी मेथड आहे ती फ्रॅगमेंटेशनची. रिक्सियाच्या बाबतीमध्ये आपण बघू शकतो की समजा हा इथनं कट झाला, इथनं कट झाला, इथनं कट झाला, इथनं कट झाला, तर प्रत्येक एक फ्रॅगमेंट पासून काय होणार आहे, नवीन प्लांट बॉडी तयार होणार आहे. किंवा मग या मर्केन्शियाच्या एक्झाम्पल मध्ये बघितलं तर अशी कप शेप्ड स्ट्रक्चर तयार होणार आहे. आणि ऑन डिटॅचमेंट फ्रॉम इच कप अ न्यू प्लांट इज डेव्हलप्ड. ओके. नेक्स्ट इयर सेक्शुअल रिप्रोडक्शन. आता हे झालं असेक्शुअल रिप्रोडक्शन किंवा त्याला आपण वेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन सुद्धा म्हणू शकतो. तर इथं सेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स बाय फॉर्मेशन ऑफ मेल अँड फिमेल सेक्स ऑर्गन. जसं आपण मगाशी मर्केन्शियामध्ये बघितलं, मेल प्लांट वेगळा आहे, फिमेल प्लांट वेगळा आहे. मेल मध्ये अँथ्रिडिया किंवा अँथ्रिडिओ4 तयार होतो, त्याला मेल सेक्स ऑर्गन म्हणलेलं आहे. फिमेल मध्ये आर्चिगोनी हा फिमेल सेक्स ऑर्गन म्हणून काम करतो. त्यामुळे असे 2 सेक्स ऑर्गन तयार होतात, मेल आणि फिमेल. अँड आफ्टर फर्टिलायझेशन देर इज अ फॉर्मेशन ऑफ ए डिप्लॉइड स्पोरोफाइट. फर्टिलायझेशन झाल्यानंतर काय तयार होतो, डिप्लॉइड स्पोरोफाइट तयार होतो. जे गॅमेटोफाइट जो असतो तो हॅप्लॉइड असतो, त्यामध्ये मेल सेक्स ऑर्गन मध्ये मेल गॅमेट तयार होतो हॅप्लॉइड, फिमेल बॉडीमध्ये फिमेल गॅमेट तयार होतो जो हॅप्लॉइड असतो. आणि ह्या दोन्हींचं फ्युजन झाल्यानंतर कंडिशन कशी तयार होते, 2n, ज्याला आपण डिप्लॉइड स्पोरोफाइटिक कंडिशन म्हणू शकतो. ओके. अँड दिस स्पोरोफाइट इज डिफरन्शिएटेड इनटू फूट, सिटा अँड कॅप्सूल. द लोअर मसेस मध्ये आपल्याला फूट, सिटा आणि कॅप्सूल असं स्ट्रक्चर बघायला मिळत नाही, पण
हायर ब्रायोफायटिक प्लांट मध्ये जर बघितलं तर आपल्याला स्पोरोफायटिक कंडिशन इट इज अ डिफरन्शिएटेड इंटू फूड सीटा अँड कॅप्सूल म्हणलेलं आहे. अँड the capsule produces haploid spores which are produced by the meiosis which germinates to produce haploid gametophytes. मग हा जो डिप्लॉइड स्पोरोफाइट तयार झालेला आहे त्या डिप्लॉइड स्पोरोफाइट मध्ये मियोसिस कॅरी आउट केले जाते अँड बाय मियोसिस हॅप्लॉइड स्पोर्स आर प्रोड्युस्ड अँड फ्रॉम हॅप्लॉइड स्पोर्स गॅमेटोफाइट इज प्रोड्युस्ड विच इज हॅप्लॉइड. म्हणजे कशी लाईफ सायकल कॅरी आउट केली जाते बघा. पहिल्यांदा गॅमेटोफाइट हॅप्लॉइड असतो, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होते आणि ज्या वेळेला सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं त्यावेळेला मेल गॅमेट जो आहे गॅमेटोफाइट वरती तयार झालेला हॅप्लॉइड असतो, फिमेल गॅमेट पण हॅप्लॉइड असतो. दोन्हींचं फ्युजन होऊन काय तयार होतं, डिप्लॉइड स्ट्रक्चर तयार होतं. त्याला आपण स्पोरोफाइट म्हणलेला आहे. जो कसा असतो, डिप्लॉइड असतो. अँड दिस डिप्लॉइड स्पोरोफाइट अंडरगोज मियोसिस to produce haploid spores and these haploid spores are again germinate to produce the haploid gametophyte. आणि पुन्हा ती लाईफ सायकल अशीच कंटिन्युअस आपल्याला झालेली बघायला मिळते. म्हणजे एक फेज जी आहे ते हॅप्लॉइड आहे, एक फेज जी आहे ती डिप्लॉइड आहे. हॅप्लॉइड फेज असते ती गॅमेटोफायटिक फेज आहे, डिप्लॉइड फेज आहे ती स्पोरोफायटिक फेज आहे. ओके, सो हिअर यू कॅन सी द डिफरन्स बिटवीन गॅमेटोफाइट आणि स्पोरोफाइट. सो दिस पार्ट, लोअर पार्ट, हा जो पार्ट आहे तो गॅमेटोफाइटचा आहे. त्याच्यामध्ये राइझोइड्स आहेत, स्टेम लाईक स्ट्रक्चर आहे, लीफ लाईक स्ट्रक्चर आहे. फक्त हे खरे स्टेम आणि खरे लीव्स असणार नाहीत. आणि आफ्टर मॅच्युरेशन ऑफ दिस गॅमेटोफाइट स्पोरोफाइट इज डेव्हलपिंग अँड दिस स्पोरोफाइट इज शोईंग फूड सीटा अँड कॅप्सूल म्हणलेला आहे. तर हा वरचा जो ब्राउनिश कलरचा पार्ट दिसतो त्याला कॅप्सूल म्हणलेला आहे. त्याच्या वरचं कव्हरिंग त्याला ऑपरपिनम म्हणलं जातं. हा जो स्ट्रक्चर आहे इलॉंगेटेड त्याला सीटा म्हणलेला आहे. आणि जिथं गॅमेटोफाइट पासून तो स्पोरोफाइट तयार होतो त्या ठिकाणी तुम्हाला फूट रिजन बघायला मिळतो. या ठिकाणी काय असणार आहे, फूट रिजन आहे. असे 3 रिजन आहेत, फूट सीटा आणि कॅप्सूल. ज्या वेळेला हा कॅप्सूल मॅच्युअर होतो, स्पोरोफाइट मॅच्युअर होतो, त्यावेळेला तो कॅप्सूल बर्स्ट होतो, कॅप्सूल फुटतो आणि त्यातनं स्पोर्स काय केले जातात, हवेमध्ये लिबरेट केले जातात. हे स्पोर्स पुन्हा नंतर जमिनीवरती पडतात आणि त्या स्पोरचं जर्मिनेशन होऊन पुन्हा गॅमेटोफाइट तयार होतो, जसा इथं खाली दाखवलेला आहे तसा. ज्यावेळेला गॅमेटोफाइट मॅच्युअर होतो त्यावेळेला पुन्हा हा वरचा जसा स्पोरोफाइट आहे तसा स्पोरोफाइट पुन्हा तयार होतो. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की गॅमेटोफाइट जो आहे तो हॅप्लॉइड आहे आणि स्पोरोफाइट जो आहे तो डिप्लॉइड आहे. ह्या कंडिशन्स लक्षात ठेवायच्या आहेत. आणि अल्टरनेटली गॅमेटोफाइट पासून स्पोरोफाइट तयार होतो आणि पुन्हा स्पोरोफाइट पासून गॅमेटोफाइट तयार होतो, पुन्हा गॅमेटोफाइट पासून स्पोरोफाइट, स्पोरोफाइट पासून गॅमेटोफाइट, असं अल्टरनेशन ऑफ जनरेशन आपल्याला बघायला मिळतं. आणि याचं मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक बघितले तर गॅमेटोफाइट मध्ये आपल्याला राइझोइड्स, स्टेम, लीव्स यासारखे स्ट्रक्चर बघायला मिळतात जे मॉर्फॉलॉजिकली डिफरंट आहे स्पोरोफाइट पेक्षा. स्पोरोफाइट मध्ये बघितलं तर फूट, सीटा आणि कॅप्सूल, आणि कॅप्सूल मध्ये मग स्पोर्स तयार झालेले असतात. असं याचं मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक वेगळे आहेत, याचे मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स वेगवेगळे आहेत. आणि या कंडिशनला काय म्हटलं जातं, मॉर्फॉलॉजिकल अल्टरनेशन ऑफ जनरेशन किंवा हेटेरोमॉर्फिक अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणलेलं आहे. ओके, तर या पद्धतीने आपल्याला हे डिफरंट कॅरेक्टरिस्टिक फीचर्स जे आहेत ते सांगता येतील. समजले का कॅरेक्टरिस्टिक फीचर बघा. आणि अजून एक छोटासा ग्रुप आहे, हॉर्नवर्ड्स म्हणले जाते. हिचं फक्त एवढीच माहिती आपण बघणार आहे. 2च मेन ग्रुप आहेत, लिव्हर बर्ड्स आणि मॉसेस. पण हा एक छोटासा ग्रुप आपण बघणार आहे इथं, हॉर्नवर्ड्स किंवा त्याला अँथोसिओटी म्हणलं जातं. अँटोसिओटी किंवा अँथोसिओटी. दे शो फ्लॅटनड थॅलस, यांच्यामध्ये सुद्धा फ्लॅटनड थॅलस बघायला मिळतो. अँड थॅलस प्रोड्युसेस हॉर्नी स्ट्रक्चर्स कॉल्ड एज दी स्पोरोफाइट्स. या स्ट्रक्चर मध्ये, हॉर्नवर्ड्स मध्ये, हॉर्न म्हणजे काय, शिंग. जशी काही म्हैशीला शिंग असतात तसे शिंगासारखा स्पोरोफाइट याच्यामध्ये बघायला मिळतो, म्हणून याला काय म्हणलं जातं, हॉर्नवर्ड्स म्हणलं जातं, शिंगासारखं स्ट्रक्चर. आणि म्हणून त्याला हॉर्नवर्ड्स असं कॉमन नाव दिलेलं आहे. आणि एक्झाम्पल आहे इथं अँथोसेरोस. सो लेट अस सी इन दिस डायग्राम. हा अँथोसेरोस एक दाखवलेलं आहे बघा. तर हा स्पोरोफाइट वरती दिसतोय बघा तुम्हाला, शिंगासारखं वरती आलेलं. हे जे स्ट्रक्चर दिसतंय हे स्पोरोफाइट आहे. हा एक दिसतोय स्पोरोफाइट, हा दुसरा दिसतोय, हा डेव्हलपिंग तिसरा स्पोरोफाइट आहे. आणि ही खालच्या बाजूला थॅलस आहे बघा त्याचा. हा जो थॅलस आहे तो काय आहे, हा गॅमेटोफाइट आहे. आणि हा जो दिसतो तो काय आहे, स्पोरोफाइट आहे. These sporophytes are showing
हॉर्न लाईक स्ट्रक्चर, हॉर्नी स्ट्रक्चर, आणि म्हणून याला काय म्हणलं जातं, हॉर्नवट म्हणलेलं आहे, किंवा अँथोसिओटी, ते एच ऍड करा, एच राहिलेला आहे इथे, अँथोसिओटी. आणि एक्झाम्पल याचं लक्षात ठेवायचं हॉर्नवट मध्ये अँथोसेरस. ओके, सो इन दिस वे द क्लासिफिकेशन ऑफ दिस ब्रायोफाइट्स फ्रॉम दॅट फर्स्ट ग्रुप, that is liverworts, and second group hornworts, we have completed. The next group mosses or musae, that we have to see in the next lecture. Okay, 3 minutes are remaining, we will stop here.